हॅलो नमस्कार, मी सरला. मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत नाचणीचे लाडू. तर नाचणीचे लाडू खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात आणि भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं त्याच्यामध्ये आणि पौष्टिक आणि खूप सारं प्रोटीन्स मिळतात. मुलांना नाचणी सत्व खाऊ घालतात लहानपणी पण. आणि लाडू आपण जरूर करायला पाहिजे ना आपल्या घरी आणि आपल्या मुलांसाठी डब्याला वगैरे लाडू असे करून ठेवायला पाहिजे मुलांना. नाचणी सत्व विकत आणलेलं आहे. घरी पण तुम्ही नाचणी सत्व बनवू शकता. घरी पण तुम्ही नाचणी विकत आणून त्याचं सत्व बनवू शकतात मोड आणून. पण मी हे विकत आणलं. आणि दुसरं म्हणजे नाचणी खायला खूप थंड असते, अजिबात उष्ण नसते आणि मुलं आवडीनं खातात. ह्या पद्धतीने जर आपण लाडू बनवले तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी हे नाचणीचं पीठ साधारण 350 ग्रॅम असेल हे. ही पिठी साखर घेतलेली आहे. आपण गुळाचे पण बनवू शकतो नाचणीचे लाडू. आणि हे सुकामेवा बिलकुल ऑप्शनल आहे. टाकायचं तर टाकायचं, नाही तर नुसते नाचणीचे लाडू पण छान होतात. थोडे काजू आणि थोडे बदाम घेतले आणि मनुके घेतले थोडे. तर आपण बघू कसे करतात नाचणीचे लाडू. आणि ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला खरपूस रंगावर भाजून घेऊ. म्हणजे आपल्याला खोबरं एकदम फाईन करायचं मिक्सर मधून बारीक. आणि खोबरं घालणं पण ऑप्शनल आहे. नुसती नाचणीचं पीठ आणि साखर म्हणजे पिठी साखर किंवा गूळ पण वापरू शकता. तर आपण हे काढून घेऊ. काजू बदाम थोडे गरम करून घेऊ, कारण की लाडू जर थोडे जास्त दिवस टिकवायचे असेल तर थोडे यातलं मॉइश्चर कमी करणं गरजेचं आहे. नाहीतर आणि हे पण आपल्याला थोडं तूप घालून भाजायचे. साजूक तूप घालायचं. ऑप्शनल आपण हे काजू बदाम काढून घेऊ. आता हे असं थंड झालं की याची आपण बारीक पेस्ट म्हणण्यापेक्षा बारीक पावडर करून घेऊ. ही बघा, अशी बारीक पावडर करून घ्यायची, जेणेकरून चांगले लाडूला बाइंडिंग येईल आणि लाडू एकदम छान दिसतील आणि लागतील पण छान. म्हणजे कुणीही खाऊ शकतो, मुलं म्हातारे माणसं पण. हे असे एवढी बारीक भाजून घेऊया. याच्यासाठी मी 2 मोठे मोठे चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तर आपल्याला त्याच्यात पीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते चांगल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि तुपामध्ये मिक्स करायचं. पिठी साखर बारीक करताना एकदम बारीक करायची, जास्त जाडसर ठेवायची नाही, कारण की लाडू मध्ये कचकच लागते ती नंतर. हे असं चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं. जसं जसं कमी कमी वाटलं थोडं थोडं तूप घालून भाजायचं. ते चांगलं मंद आचेवर भाजून घ्यायचं, म्हणजे खमंग लागतात आणि टिकतात पण लाडू. असा हलवत चांगलं मिक्स करीत करीत याच्या सर्व गुठळ्या अशा फोडायच्या. नंतर ते चांगलं भाजायला लागतं. आतापर्यंत आपला हा तिसरा चमचा आहे. याला तूप चांगलं लागतं, चांगलं परतूस तर चांगलं मोठ्या मोठ्या चमच्याने 3 चमचे तूप टाकलेलं आहे आपण. हे बघा, मंद आचेवर छान याचं तेल सुटायला, आता तूप सुटायला. आणि अशा चांगल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे. मिक्स करत राहायचं. साधारण सर्व होईपर्यंत 10 मिनिट तरी लागतातच याला, मीडियम फ्लेमवर. हे बघा, पण सारखं हलवत राहायचं, बिलकुल करपून वगैरे नाही द्यायचे हे लाडू. आणि लाडू खायला खूप चविष्ट आणि चवदार लागतात. टेस्टी पण तेवढेच लागतात. एवढा छान सुगंध सुटलेला आहे या पिठाचा, नागलीच्या. हे बघा, छान भाजून झालेलं आहे. ते खरपूस रंगावर भाजलेलं आहे. आणि भाजलं हे समजायचं कसं, त्याचा सुगंध खूप छान सुटला. हे बघू शकता, खमंग असा सुगंध यायला त्याचा. आणि आता आपण टाकणार आहोत त्याच्या मनुके. आणि आता एकदा परत याला मिक्स करून घेऊ. आता गॅस बंद करू. आपल्याला साधारण 10-12 मिनिट लागले पूर्ण व्हायला, मीडियम फ्लेमवर.
हलवत राहायचं, खाली लागून नाही द्यायचं ते. आता याला आपण चांगलं थंड होऊ देऊ, मग त्याच्यात पिठी साखर आणि ते दुसरं मिक्स करून घेतलेलं टाकू. तर असं काढून घेऊ, लवकर थंड होईल मग हे बघू शकता. हे आता आपण कोमट करून घेतलं, म्हणजे गार पण नाही जास्त आणि जास्त गरम पण नाही. हे असं करून घ्यायचं. आणि आता हे आपण काजू बदामचे बारीक करून घेतलेली पावडर, हे सगळं एकजीव करून घ्यायचं, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप पौष्टिक आणि चविष्ट असे लाडू लागतात हे. नक्की करून बघा तुम्ही. हे असं सगळं मिक्स करून चांगलं मिक्स केल्यावर लाडू पण चांगला वळला जातो. आणि साखर ही थंड झाल्यावरच टाकायची. साखर किंवा गूळ काहीही टाकू शकता तुम्ही. असे एकदा नाचणीचे लाडू तुम्ही करून बघा जरूर. मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहे. मुलं एरवी पण गोड खूप खातात, तर हे असे करून ठेवायचे घरात किंवा डब्याला वगैरे. हे असं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता आपण याच्यात 350 ग्रॅम हे नाचणीचं पीठ होतं, तर याच्यात आपण आता ही 200 ग्रॅम साखर आहे आणि खूप बारीक अशी घरीच मी पिठी साखर करून घेतलेली आहे. कारण जाड पण नाही ठेवायची, कचकच लागते लाडू खाताना. आणि हे सगळं साखर आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. चांगलं मिक्स झाल्याशिवाय लाडू बांधायचे नाही, कारण कुठं गोड आणि कुठं तसंच लागेल त्याच्यामुळं. आणि ह्या लाडूला काही पाक वगैरे करायची गरज नाही. गूळ पण तुम्ही असाच मिक्स करू शकता. खूप छान लागतात. 5 मिनिटं असे चांगलं एकजीव करून घेतलं. आणि आता आपण लाडू बांधून घेऊ. हे अशा प्रकारे थोडे थोडे अशा प्रकारे लाडू बांधून घेऊ आता. असे चांगले दाबून दाबून हळूवार. गार्निशिंग साठी आपण त्याच्यावर लावू पिस्ता. ऑप्शनल आहे बिलकुल, काही पण लावू शकता तुम्ही, काजू बदाम किंवा पिस्ता. हे बघा, असा दुसराही लाडू बांधून घेऊ. आणि बांधायला पण इतका अशा तऱ्हेने आपण सर्व लाडू बांधून घेऊ आता. हा एक अशा तऱ्हेने आपण बघू शकता किती छान झाले. हे बघा किती छान लाडू झाले. बिलकुल भेगा वगैरे पडल्या नाही लाडूला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब शेअर जरूर करा आणि कमेंट जरूर करा.